राम सगळीकडे आहे आणि त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये रामाच्या बद्दल एक प्रेम आहे. बरोबर. आणि हा आपला एक सांस्कृतिक मोठा आधार आहे. दशरथाला शाप दिला आणि तो शाप खरा झाला पुढे, अशा पद्धतीने त्याचा संदर्भ रामायणामध्ये येतो. रामाच्या नावाने जर वैर होत असेल, निर्माण वैर पसरलं जात असेल किंवा विषमता पसरली जात असेल तर ते रामराज्य नव्हे. हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू का भ्रांतासी कामू विषयावरी. सगळ्यांच्या हृदयामध्ये असताना तुम्ही कशाला सुद्धा भार जाता. हा जो राम आहे तो राम आपण ओळखला पाहिजे. नमस्कार, मी सुईली. आपण पाहताय कोकण साधलाय. आपण सहज बोलताना बोलतो तुझ्या बोलण्यात राम नाही, एखाद्याला म्हणतो तुझ्या कामात राम नाही, तर कधी कधी आता जगण्यात राम नाही असं देखील बोलून जातं. खरंच आपल्या जगण्यात राम असणं म्हणजे आपलं जगणं न्याय, नीती आणि सत्याच्या मार्गावरचं असतं. म्हणून आपल्या जगण्यात राम हवा, रामाचे आदर्श हवेत. म्हणून आजच्या रामनवमीच्या दिवशी आपण राम आपल्या आचरणात जगण्यात आणू शकतो का, तसं केल्यास काय बदल जाणवतील, या सर्वांबाबत आज जाणून घेणार आहोत संत साहित्याचे गाढे अभ्यासक बॅरिस्टर नाथपै सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सरांकडून. सर, आपलं मनपूर्वक स्वागत आजच्या रामनवमीच्या या खास भागात. नेहमीच तुमच्याकडनं आपण संतांच्या गोष्टी या मालिकेतून भेटत असतो, पण आजचं औचित्य फार वेगळं आहे आणि ते आहे अर्थात रामनवमीचं. हा राम आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे, तुमच्या आमच्यात आहे. आणि या रामाचं महत्त्व एवढं आहे की सध्या देशाचं राजकारण सुद्धा त्यानं बदलून टाकलं. पण हे रामायण किंवा ह्या रामकथा अजूनही गेल्या कित्येक वर्षांपासून लोकप्रिय का आहेत, नेमकीची कारणं काय आहेत? नमस्कार. खूप छान प्रश्न तू विचारलास आणि आज रामनवमीच्या निमित्ताने आपण ही चर्चा करतोय, हे खूप औचित्यपूर्ण आहे असं मला वाटतं. आता हे जे रामाचे जे गारुड आहे ते आपल्या संपूर्ण भारतावरती शेकडो वर्ष राहिलेलं आहे. म्हणजे डॉक्टर राम मनोहर लोहिया हे एक विचारवंत म्हणून, विशेषतः समाजवादी विचारवंत म्हणून खूप प्रसिद्ध व्यक्तिमत्व. आपल्याला माहीत आहे की जयप्रकाश नारायण आणि लोहिया असं जोडून नावं घेतली जायची, एवढं मोठं ते व्यक्तिमत्व होतं. आणि ते खूप त्यांनी मूलभूत विचार केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. तर त्यांचा एक निबंध आहे, रामकृष्ण आणि शिव, हा त्या निबंधाचं टायटल. आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की अनेक राजे होऊन गेले, त्यांचा इतिहास कदाचित लोक विसरून जातील काही काळामध्ये, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की हे जे आहे रामकृष्ण शिव याचं जे गारुड मात्र भारतीय मनावरती आहे ते कायमस्वरूपी राहणार आहे. म्हणजे आजही रामाच्या बाबतीमध्ये तर असं आहे की रामकथा घरोघर पोचलेली. आपण लहानपणापासून रामकथा ऐकत आलेलो आहोत आणि त्या लहान सगळ्यांना माहीत असतात, सगळ्या खेडेगावातल्याही माणसाला माहीत असतात आणि अत्यंत विद्वान असलेल्या माणसाला सुद्धा माहीत असतात. आणि हे जर बघितलं तर आपण तर आपल्याला असं लक्षात येतं की हा राम आणि रामाने ज्या गोष्टी सांगितल्या, मगाशी ज्याचा तू उल्लेख केलास की राम सत्यप्रिय होता आणि अनेक किंवा त्याच्या जीवनामधल्या अनेक गोष्टी ज्या आहेत की रामाचं बंधुप्रेम म्हणा किंवा रामाचं आपल्या वडिलांनी दिलेल्या वचनपूर्तीसाठी वनामध्ये जाणं म्हणा. म्हणजे हे वचनाची पूर्ती कोणाची, तर वडिलांनी दिलेलं वचन, स्वतः सुद्धा दिलेलं नाही. किंवा त्याने केलेला राज्यकारभार म्हणा, त्याचं सीतेवरती आपल्या पत्नीवरती असलेलं प्रेम म्हणा, त्याने केलेले त्याची करुणा म्हणा की शबरीसारख्या कथेमध्ये आपण त्याची करुणा बघतो. त्याची मैत्री म्हणा, याने त्याने सुग्रीवाशी केलेली मैत्री किंवा बिभीषणाशी केलेली मैत्री म्हणा. हे जे ज्या गोष्टी आपण रामाच्या बाबतीमध्ये बघतो त्या आदर्शवत असं आपल्याला वाटतात. म्हणजे भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने आणि भारतीय लोकांच्या दृष्टीने राम ही एक आदर्शाची मूर्ती आहे. आणि त्यामुळे आपण एखादी कृती करत असताना ती रामाला समोर रामाचा आदर्श ठेवून लोक करतात. म्हणजे त्या पॅरामीटरमध्ये ते बसतं की नाही हे आपण तपासलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ बघ की म्हणजे रामासारखा आपण बंधू असावा, रामासारखा पुत्र असावा, रामासारखा पती असावा किंवा रामासारखा राज्यकर्ता असावा, हे जसं मानलं जातं तसं अगदी रामासारखा वैरी असावा. म्हणजे रावण हा रामाचा वैरी आपण म्हणतो, परंतु रामाच्या बाबतीमध्ये महत्व काय आहे की रावणाचा मृत्यू झाल्याबरोबर म्हणजे मृत्यूच्या अधिकार ज्याला रावण आता मरणार आहे अशा अवस्थेमध्ये तो लक्ष्मणाला सांगतो की त्याच्याकडनं तो ज्ञानसंपन्न आहे, त्याच्याकडनं ज्ञान घेऊन ये. एवढंच नव्हे तर रावण जेव्हा मरतो त्यावेळेला
त्याचा अंत्यसंस्कार बिभीषणाने अगदी शास्त्रयुक्त पद्धतीने केला पाहिजे असा आग्रह रामाने धरलेला आहे. आणि त्यावेळी रामाचे ते प्रसिद्ध उद्गार आहेत की मरणांती वैराणी, म्हणजे माणूस मेल्याबरोबर त्याचं वैर संपतं. आता आपण जर बघितलं असणार की हा आदर्श कसा आपल्याकडे आलेला आहे, तर शिवाजी महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा वध केला त्यानंतर त्याच अफजल खानाची कबर शिवाजी राजांनी स्वतः बांधली. म्हणजे ते वैर संपलं तिथं. आता त्याची कबर मी बांधतो तर शिवाजी राजा आणि त्याला सन्मानपूर्वक त्याची कबर बांधतात. हा जो आदर्श येतो आपल्याकडे, तर अशा पद्धतीने रामाचा आदर्श सगळीकडे आपल्याला येताना दिसतो आणि लोक त्याच्यामधनं बघतात आपल्याला. आपण आपली कृती ही रामाच्या त्या आदर्शामध्ये मोडते की नाही हे बघून लोक विचार करतात. आपल्याकडे जर आपण विचार केला तर आणि कित्येक मोठ्या लोकांच्या जीवनावरती रामाचा प्रभाव आहे. उदाहरणार्थ एक महत्वाचं नाव म्हणजे महात्मा गांधी. महात्मा गांधींचं रामाच्या बाबतीतलं प्रेम हे प्रचंड होतं. त्यांना राम नाम सातत्याने ते घेत असत. राम नाम एक उपचार म्हणूनही करावं अशा पद्धतीने म्हणत होतं. हे कसं झालेलं होतं, तर त्यांच्या लहानपणीची गोष्ट ते सांगतात की लहानपणी एक सामान्य बालक होता. हा मुलगा जो आहे तो अत्यंत सामान्य आहे आणि ज्या वेळेला तो लहान आहे त्यावेळेला त्यांची दाई जी होती त्यांना अंधारात जायची भीती वाटायची. तर अंधारात जायची भीती वाटल्यानंतर ती दाई म्हणायची, अरे रामाचं नाव घे आणि अंधारात जा. आणि रामाचं नाव घेत त्या ज्यावेळेला ते अंधारामध्ये जायचे त्यावेळेला त्यांना धैर्य वाटायचं असं त्यांच्या लक्षात आलं. पुढच्या कालखंडामध्ये त्यांनी त्याच्यावरती मात केली. आपल्याला माहिती आहे की सगळ्या भीतीवरती मात करून त्यांनी किती संघर्ष केलेले आहेत आपल्या आयुष्यामध्ये. परंतु हे करताना त्यांना असं लक्षात आलं की माणूस जर एकटा असेल, माणसाला जर भीती वाटत असेल तर रामनाम आपल्याला आधार देतं. आणि ही गोष्ट त्यांनी वापरलेली आहे. आणि त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये सांगताना असं म्हटलं की माझ्या अनेक जीवनातल्या कठीण प्रसंगामध्ये मला रामनामाने सहाय्य केलेलं आहे, मला मार्गदर्शन केलेलं आहे असं गांधीजी स्वतः म्हणतात. ज्यावेळेला ते नोआखलीमध्ये गेले, तो अत्याचार जिथे होत होते तिथं लोकांना सांत्वन करायला गेले, त्यावेळेला ते लोकांना म्हणाले, तिथल्या लोकांना काय सांगत असत की निर्बल के बलराम, तुम्ही रामाचं नाव घ्या. हे काय आहे, तर ज्या वेळेला अशी परिस्थिती आहे की आजूबाजूचे लोक तुम्हाला मदत करत नाहीये, तुम्हाला सरकार मदत करत नाहीये, लष्कर मदत करत, कोणच आता नाही, अशा परिस्थितीमध्ये माणसाने जगायचं कसं, कोणाच्या आधारावरती जगायचं. तर त्याने रामनामाचा उपयोग त्यावेळेला राम नाव घ्या म्हणजे तुम्हाला धैर्य येईल हे जे सांगितलेलं आहे ते रामनामाचा आधार घेण्यासाठी काय सांगतात. एकच सायकोथेरपी सारखा त्यांनी इथं आपल्याला लक्षात येतं की रामनामाचा उपयोग करून घेतलेला आहे. सगळ्या लोकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी ते रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम याच्या पुढे त्यांनी जे जोडलेलं आहे की ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको संमती दे भगवान, तुम्ही सगळ्यांना संमती देणारा तो राम. आणि ते म्हणत असतात माझा राम कुठला आहे, तर माझा राम सर्वव्याप्त आहे, मी सगळीकडे राम बघतो असं ते सांगतात. आपल्या हे सगळीकडे येतं. म्हणजे अगदी आपल्याकडचं उदाहरण द्यायचं जर रामाचं जर म्हटलं गमतीदार, तर बॅरिस्टर नाथ पै हे खूप मोठं नाव समाजवादी चळवळीतलं, त्यांच्या जीवनातला प्रसंग सांगतात की एकदा काय झालं की ज्या वेळेला त्यांना 2 मुलं, तर पहिल्या मुलाचं नाव त्यांनी आनंद आणि दुसऱ्या मुलाचं नाव दिलीप. ज्या वेळेला ती 2 मुलांचं नाव ठेवलेली होती तर एक अशी उच्चभ्रू महिला तिथं आली आणि हा कोण आहे, तर ह्याचं नाव काय, तर दिलीप. तर ते म्हणा ओ दिलीप कुमार असं ती म्हणाली. तर नाथपै असल्याने तो नाथपै तिला काय म्हणाले, तुम्हाला दिलीप कुमार का आठवतो, रघुवंशामध्ये दिलीप नावाचा एक मोठा राजा होऊन गेला की ज्याच्या वंशामध्ये रामप्रभूने जन्म घेतला. कालिदासाने रघुवंशामध्ये या दिलीपाचं वर्णन केलेलं आहे. त्या महान राजाचं नाव मी माझ्या मुलाला ठेवलेलं आहे. म्हणजे हे जे आहे की ही संस्कृती, हा सांस्कृतिक वारसा ते सांगतात त्या नावातनं. तो जो रघुवंशातला दिलीप आहे तो अत्यंत दयाळू राजा आहे. म्हणजे किती दयाळू आहे, तर एका गायीचं जीव वाचवण्यासाठी तो स्वतःचा जीव द्यायला तयार होतो, अशा स्वरूपाचं वर्णन रघुवंशामध्ये येतं. तर असा जो राजा आहे त्याचं नाव त्यांनी आपल्या मुलाला दिलेलं आहे. ही असं प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं दिसतं की हे आपल्याकडे ते नाव सगळीकडे, तो आधार असं म्हणून तो राम सगळीकडे आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये रामाच्या बद्दल एक प्रेम आहे. आणि हा आपला एक सांस्कृतिक मोठा आधार आहे. शेकडो रामायण आहेत आपल्याकडे, शेकडो अक्षरशः. आणि प्रभाव केवढा प्रचंड असू शकतो. म्हणजे ज्याला रामानंद सागरची सिरीज आली रामायणाची, त्याला आपण बघितलं की मुंबईचा ज्याला ती सिरीज
प्रसारित होत होती तेव्हा मुंबईसारख्या शहरामध्ये ट्रॅफिक थांबायचा, जवळजवळ निर्मनुष्य व्हायचे रस्ते आणि लोक ते बघायचे. हा जो प्रभाव आहे, आणि आजही लक्षावधी लोक रामकथेसाठी जमतात, रामलीलेला लक्षावधी लोक जमतात, हा प्रभाव कायम राहिलेला आहे. आणि म्हणून आपल्या संस्कृतीचं एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणून रामाकडे आपण बघितलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने हा प्रभाव राहिलेला आहे आणि पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा राहणार. बरोबर. असं मला वाटतं. पण रामकथेचा अनेक जणांनी अभ्यास सुद्धा केलेला आहे आणि त्याबद्दल त्यांनी सखोल विश्लेषण देखील केलंय. पण यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ अभ्यासक कोण आहेत ज्यांनी रामकथेचा अभ्यास केलाय, आणि अशा पद्धतीनं काय कुठल्या कथा प्रसिद्ध आहेत? रामकथा तुला म्हटलं खूप रामकथा आहेत. म्हणजे भारतामध्ये आहेत, परदेशामध्ये सुद्धा आहेत. रामकथा परदेशामध्ये सुद्धा पोहोचलेली आहे. परंतु ह्याचे जे अभ्यासक आहेत त्याच्यापैकी काही अभ्यासक खूप महत्वाचे मानले जातात. म्हणजे श्रीनिवास शास्त्रींसारखा अभ्यासक आहे, इंग्रजीमध्ये त्यांनी रामायणावरती खूप चांगली व्याख्यानं दिली. त्याच पद्धतीने आपल्याकडे आता आपण रामकथा ऐकतो ते मोरारी बापूंसारखे तुलसी रामायणाचे मोठे अभ्यासक चाललेले, ज्यांना युग तुलसी असं म्हटलं जातं, ते उपाध्यायांसारखे अभ्यासक आहेत. परंतु या सगळ्यामध्ये खूप महत्वाचं नाव जर कोणाचं जर असेल तर तुला आश्चर्य वाटेल की ते एका ख्रिस्ती धर्मगुरूच आहे. आता हा ख्रिस्ती धर्मगुरू कोण? तर डॉक्टर कामिल बुलके हे त्यांचं नाव, फादर डॉक्टर कामिल बुलके. आता हा कामिल बुलके आहेत हे बेल्जियमचे मुख्यत्वे. आता कामिलचा हा जन्म जो झाला तो ॲडॉल्फ आणि मारिया नावाच्या आई वडिलांच्या पोटी त्यांचा जन्म झाला आणि 1909 सालचा त्यांचा जन्म आहे. त्यांनी खरं म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर त्यांनी असं सांगितलं घरामध्ये की मला धर्मगुरू बनायचं आहे. पहिल्यांदा घरातल्यांना शॉक बसला की हा एवढा इंजिनिअरिंगचा मुलगा धर्मगुरू बनला. परंतु त्यांना ते स्वातंत्र्य देणं भाग होतं की त्यांचा हट्ट होता की मला धर्मगुरू बनायचं आहे. त्यांनी मान्य केलं आणि त्यावेळेला ते धर्माचा आणखीन तत्वज्ञानाचा अभ्यास करत होते. आणि हे करत असताना त्यांना असं विचारण्यात आलं की तुला कुठे जायचं आहे. त्याच वेळेला त्यांच्या हातामध्ये एक त्यांनी असं वाक्य वाचलं, ट्रान्सलेट झालेलं, की मुलाने बापाला अभिमान वाटत असं काहीतरी केलं पाहिजे. हे तुलसीदासाच्या एका दोह्याचं ते भाषांतर असलेलं त्यांनी वाचलं. त्यांना जरा ते वेगळं वाटलं. पण ते म्हणाले की विश्वाच्या वाङ्मयामध्ये आईची महती खूप सांगितलेली आहे, आईसाठी करणं, परंतु आपल्या बापासाठी काहीतरी केलं पाहिजे, हे काहीतरी वेगळं आहे. आणि ते म्हणून म्हणाले की ह्याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. तर हे कुठं आहे? तर तुलसी रामायणात नाही. हा ग्रंथ कुठला? तर भारतातला. मग ते म्हणायला लागले की मला फादर बनण्यासाठी, म्हणजे ख्रिस्ती धर्मगुरू बनण्यासाठी भारतामध्ये जायचं आहे. वयाच्या 26व्या वर्षी हा मुलगा बेल्जियम मधनं भारतामध्ये आला, ख्रिस्ती धर्मगुरू बनण्यासाठी आला. आणि तुला माहिती आहे की ख्रिस्ती धर्मगुरू बनण्यासाठी त्यांचा एक अभ्यासक्रम असतो, तो अभ्यासक्रम पूर्ण करावा लागतो. तो व्यवस्थित 4-5 वर्ष सगळं कंपॅरेटिव्ह फिलॉसॉफी म्हणा, धर्माबद्दलची माहिती म्हणा, असं खूप व्यवस्थित रिगरस चांगला अभ्यासक्रम असतो. अशी खरं म्हणजे सोय प्रत्येक धर्मात असायला पाहिजे. तो सगळ्या धर्मात नाही, पण ख्रिस्ती धर्मामध्ये तो ऑर्गनाइज असल्यामुळे ही सगळी सोय आहे. त्या पद्धतीने त्याने अभ्यासक्रम सुरू केला, अभ्यास करायला सुरुवात केली. आणि हे अभ्यास करत असताना ते शिक्षक म्हणून रांचीमधल्या एका शाळेमध्ये ते शिकवायला लागले. त्यावेळेला त्यांनी ठरवलं की इथल्या लोकांना त्यांच्या मातृभाषेबद्दल प्रेम नाही, ते इंग्रजीबद्दल त्यांना खूप प्रेम आहे, आकर्षण आहे. त्यावेळेचा तो ब्रिटिशांचा अंमलीचा काळ होता. आजही ते इंग्रजीबद्दल प्रेम आहे आपण बघतो, परंतु ह्याला आपल्या मातृभाषेबद्दल का प्रेम असायला नको, म्हणून ते म्हणायला लागले की तुमची मातृभाषा तुम्ही शिकायला पाहिजे, असं ते म्हणायचे. मग हिंदी ह्यांची मातृभाषा आहे, तर मला ह्यांच्याशी जर बोलायचं असेल तर मला हिंदीत चांगलं बोलता आलं पाहिजे, म्हणून त्यांनी हिंदी शिकायला सुरुवात केली. आता बघ कशी ज्ञाननिष्ठा असते. तर त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर त्या वर्गामध्ये हे जाऊन बसायचे. छोटी छोटी मुलं आहेत आणखीन, हे त्या वर्गामध्ये का पाठीमागे जाऊन विद्यार्थ्यासारखे बसायचे आणि ते हिंदी शिकायचे. असं करून ते हिंदी शिकले, उत्तम हिंदी शिकले. उत्तम हिंदी शिकल्यानंतर याला ते ख्रिस्ती धर्मगुरूचा अभ्यासक्रम त्यांचा पूर्ण झाला. त्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं तुम्हाला आधी काय करायचं आणि काय शिकायचं आहे का? तर ते म्हणाले की मला संस्कृत आणि हिंदी चांगलं शिकायचं आहे, म्हणून त्यांना कलकत्त्याला पाठवण्यात आलं. कलकत्त्याला
त्याने संस्कृत आणि हिंदी ह्या विषयामध्ये हे ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. नंतर त्यांनी अनेक भाषा चांगल्या उत्तम त्यांना अवगत होत्या, 18 भाषा उत्तम त्यांना येत असत. तर तिथं त्यांनी ह्या 2 भाषांचं चांगलं अध्ययन केलं. ते पुन्हा आले, आणखीन तिथं शिकवायला सुरुवात केली. शिकवायला सुरुवात करताना मग ह्याच्या पुढे काय शिकायचं आहे, तर ते म्हणाले मला हिंदीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं, म्हणजे MA करायचं आहे. म्हणून ते अलाहाबाद युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी दाखला घेतला. त्याला अलाहाबादला त्याला ते दाखला घ्यायला गेले, त्याला तिथले लोक म्हणाले की तुम्ही तर परदेशातले आहात, तुम्हाला हिंदी कशी. आणि अलाहाबाद युनिव्हर्सिटीचं हिंदी, ते अलाहाबाद युनिव्हर्सिटी ही अत्यंत रेकग्नाइज अतिशय महत्वाची युनिव्हर्सिटी की ज्या तिथं शिकवणारे जे प्राध्यापक होते ते मोठे साहित्यिक होते हिंदीमधले, आणि त्यांच्याकडनं तुम्हाला कसं येणार आहे. तर ते म्हणाले तुम्ही माझी टेस्ट घ्या, तपासा मला येणार की नाही. मग तिथले लोक ते जे प्राध्यापक होते त्यांनी काय केलं, तर विनय पत्रिका म्हणून जो ग्रंथ आहे तुळशीदासांचा, त्याच्यातील काही भागाचं त्यांना ट्रान्सलेशन करायला सांगितलं. त्याने ते उत्तम केलं. ते म्हणाले की हा विद्यार्थी तयार आहे, शिकू शकेल. आणि मग त्याला MA ला प्रवेश देण्यात आला. MAच्या शेवटच्या वर्षाला ते खूप चांगल्या गुणाने उत्तीर्ण झाले. मग तिथले त्यांचे प्राध्यापक होते तेच म्हणायला लागले की तुम्ही याच्या पुढे डॉक्टरेट करायला पाहिजे, पुढचं तुम्ही शिकायला पाहिजे. पण डॉक्टरेटसाठी काय विषय घ्यायचा, तर ते म्हणाले की रामकथा हे जो प्रकार आहे तो मला समजून घ्यायचा आहे. मग रामकथा उद्गम आणि विकास ह्याच्यावरती मी अभ्यास करेन आणि त्याच्यावरती मला PhD करायची आहे. आणि 4 वर्ष रिगरसली त्यांनी त्याचा अभ्यास केला. भारतामध्ये आणि परदेशामध्ये सुद्धा असलेल्या रामकथा कशा आहेत ह्यांचा त्यांनी अभ्यास केला. 300 रामकथांच्या स्क्रिप्टचा त्यांनी अभ्यास केला, 300. आणि त्याचा व्यवस्थित एकामेकाशी संबंध काय, कशा गुंतात, वेदकालापासून त्या पुढे कशा कशा विकसित होत आलेल्या आहेत, ह्या सगळ्याचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यांनी आपला थिसिस तयार केला. तर गंमत बघे 48 साली त्यांनी तो थिसिस सबमिट करायचा आणि थिसिस सबमिट करून त्यांना डॉक्टरेट मिळणार. तर त्यावेळेला नियम असे होते, कारण त्याला ब्रिटिश विद्यापीठ आत्ता नुकतं 47ला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तर ते सगळा तो ब्रिटिशांचा त्यांच्यावरती परिणाम आहे. तर ते म्हणाले की तुम्हाला PhDचा थिसिस करायचा आहे तर इंग्रजीत द्यावं लागेल. तर ते म्हणाले, बुलके म्हणाले की नाही, मला जो थिसिस द्यायचा तो मी हिंदीमध्येच देणार, तुम्हाला स्वीकारायचा असेल तर स्वीकारा, परंतु माझा थिसिस मी हिंदीमध्येच देईन. त्याच्यासाठी विद्यापीठाने आपले नियम बदलले आणि त्याने जो थिसिस दिला ते 1949 साली त्यांच्या त्या थिसिसला मान्यता मिळाली आणि त्याच्यावरती त्यांनी डॉक्टरेट केली आणि तो थिसिस मान्य झाला. हिंदीमध्ये पहिले डॉक्टरेट करणारे हे जे आहेत ते हे डॉक्टर कामिल बुलके आहेत आणि त्यांना ती पहिला त्याच्यावरती तो ग्रंथ आहे, तो ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे, आजही तो उपलब्ध आहे. तर मी आपल्या ह्या सगळ्या वाचकांना या निमित्ताने मला संधी मिळाली म्हणून सांगतो की आपण विनंती करतो की हा ग्रंथ आपण वाचायला पाहिजे. आज उपलब्ध असलेला ग्रंथ आहे, हा सगळीकडे उपलब्ध आहे, जवळजवळ 650 पावणे 700 पानाचा ग्रंथ आहे. परंतु रामकथा ही नेमकी काय आहे, त्याचे एकामेकांमध्ये कसं ते गुंतलेलं आहे हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर हा ग्रंथ अत्यंत महत्वाचा आहे आणि ह्या ग्रंथाचा अभ्यास करायला पाहिजे असं मला वाटतं. तर हा अभ्यास त्यांनी केला. तेवढे करूनच ते थांबले नाहीत, त्यांनी हिंदीचा इंग्रजीमधले शब्दकोश तयार केला, तोही खूप महत्वाचा आहे. नंतर भारत सरकारने त्यांना अनेक संस्थांमध्ये ते काम करायला लागले आणि मग 1974 साली भारत सरकारने त्यांना पद्मभूषण हा किताब दिला आणि त्याच्यानंतर 1979 साली भारत सरकारने त्यांना नागरिकत्व दिलं भारताचं, ते भारताचे नागरिक झाले. आणि त्याच्यानंतर त्यांचा 1982 साली मृत्यू झाला. त्यांचं चरित्र साहित्य अकादमीने प्रसिद्ध केलंय कामिल बुलकेचं. तर हे जे आहे तर त्यांचं किती प्रेम होतं आपल्या हिंदी भाषेवरती आणखीन या सगळ्यावरती. त्याला लोक जर ज्याला म्हणायचे की फादर, असं ज्याला समोरचे लोक म्हणायचे तर ते म्हणायचे की फादर हे अंग्रेजी शब्द आहे, आप म्हणजे बाबा कहो. तर त्या संपूर्ण भागामध्ये रांचीच्या बरेचमध्ये बाबा बुलके म्हणूनच ते प्रसिद्ध झाले, लोकप्रिय झाले. एवढे ते भारतीय समाजामध्ये मिसळले होते आणि रामकथा हा अत्यंत महत्वाचा आदर्श आहे म्हणून ते लोकांसमोर ठेवतात. त्याच्यावरती ते सगळा अभ्यास त्याच्यामध्ये मांडतात आणि रामकथा कशी श्रेष्ठ आहे, ते एकामेकांमध्ये त्याचे धागे कसे गुंतलेले आहेत आणि कशी ती विकसित झाले हे फार चांगल्या प्रभावी पद्धतीने
त्या आपल्या ग्रंथामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. अशा प्रकारचं ही जी रामकथा आहे, परंतु आता आपण लक्षात गेलं पाहिजे हे सगळ्यामध्ये महत्वाची जी बेसिक रामकथा जी आहे ती रामकथा आपण म्हणतो की वाल्मिकीची आहे. म्हणजे वाल्याचा वाल्मिकी झाला आणि त्या वाल्मिकी ऋषीने जे रामायण लिहिलं ते मूळ रामायण असं समजलं जातं. त्यामुळे ह्या रामकथा विविध ठिकाणच्या आहेत, परंतु त्या विकसित होण्यासाठी मूळ जी गाथा असेल, आपण मूळ संदर्भ ग्रंथ धरला पाहिजे, तो वाल्मिकी रामायणाचा धरला पाहिजे. म्हणून ते महत्वाचं आहे असं मला वाटतं. आता त्यातीलच कथा आपण अजून सुद्धा या संदर्भातल्या आपण जाणून घेणारच आहोत. पण या निमित्तानं बोलायला हवं की एक बेल्जियम मधून व्यक्ती येते, ती रामकथेच्या प्रेमात पडते आणि त्यामध्ये एक प्रबंध लिहिते, त्यावर PhD करते, स्वतः इंग्रजी सुद्धा शिकते आणि रामकथेचा प्रसार करण्यासाठी म्हणजे स्वतः ते ख्रिश्चन धर्माचे असून सुद्धा ते आपलं रामायण समजून घेते. हे फार महत्त्वाचं ठरतं, त्यातली तत्व समजून घेते आणि समाजासमोर ठेवण्याचा प्रयत्न करते. ही एक वेगळी बाब आहे आणि त्याचं कौतुक करणं फार गरजेचं ठरतं. पुढे जाऊन एक प्रश्न असा नेहमीच पडतो, तो म्हणजे श्रावणाची कथा. श्रावण बाळ आपल्या अंध आई वडिलांची तो सेवा करत असतो. दशरथ त्याचा बाण लागतो आणि श्रावण बाळ मरतो. त्यानंतर त्याचे आई वडील त्यांना शाप देतात की तू पुत्रवियोगानं मरशील आणि त्यानंतर मग रामायण खऱ्या अर्थानं सुरू होतं. मग त्या अनेक कथा सांगितल्या जातात. मग ही श्रावण बाळाची नेमकी कथा काय आहे? आता गंमत अशी आहे की प्रत्यक्षामध्ये ही श्रावण हा शब्द तसा मूळ रामायणामध्ये वाल्मिकी रामायणामध्ये नाही आहे. तो नंतर अनेक रामायणामध्ये किंवा लोककथामधनं आला असणार. म्हणजे आपल्याकडे संतांच्या वाङ्मयामध्ये श्रावण हा शब्द आहे. म्हणजे अगदी बघा, नामदेवरायांनी खूप गमतीदार अभंग लिहिलाय. नामदेवराय कृष्ण जन्माचं वर्णन करतात. हा, आणि कृष्ण जन्माचं वर्णन करताना ते काय म्हणतात की दशरथे मारिला तोची होता मास. म्हणजे कृष्णाचा जन्म श्रावण महिन्यामध्ये होतो. हा, तर तो श्रावण महिना आहे ना, म्हणून दशरथ हे मारीला कोण, तर श्रावण. तोची होता मास, म्हणजे श्रावण महिना होता तर दशरथ हे मारीला तोची होता मास असं नामदेवराय वर्णन करतात. म्हणून तो श्रावण असं आपण म्हणतो. आता ह्या श्रावणाची जी कथा आहे ती अनेक ठिकाणी आपण वाटतो की सुरुवातीला तो ज्याला राजा होता आणि त्याला ही गोष्ट घडली, मग त्याला मूल नव्हतं म्हणून त्याला एका प्रकारे आनंदही झाला की वियोग होईल पुत्राचा, पण आपल्याला पुत्र तरी होईल, अशा पद्धतीने आपण ते वाचतो. परंतु वाल्मिकी रामायणामध्ये ती सुरुवातीला आलेली नाही. तर ती केव्हा आले, तर अयोध्या कांडामध्ये ज्या वेळेला रामाचा वियोग झालेला आहे, म्हणजे राम वनावाला गेलेला आहे, ते सगळं प्रकरण घडतं. आणखीन रामाला वनात पाठवण्यात येतं कैकेयीच्या हट्टामुळे. राम ज्याला वनामध्ये गेला त्या अत्यंत दुःखात अवस्थेमध्ये दशरथ कौसल्येला ही गोष्ट सांगतो आणि दशरथ त्याला स्पष्टपणे असं सांगतो की मी राजपुत्र असताना, ही त्यांच्या विवाह झाल्यानंतर घडलेली घटना नाही, तर मी राजपुत्र असताना असा केलेला होतो शिकारीसाठी आणि त्याला मी तो शब्दविधी बाण मारला, हत्ती समजून तो मुलाचं हे झालं. त्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाचा संदर्भ असा येतो की ज्या वेळेला तो बाण लागतो आणखीन दशरथ त्याच्या श्रावणाकडे जातो, त्यावर श्रावण म्हणतो की हा बाण काढ, नाही तर मी मरू शकणार नाही, मला वेदना होत आहेत. त्याला दशरथ ते काढायचं कसं, तर तिथंच नेहमी सगळीकडे संदर्भ आला हा ऋषीपुत्र, हा ऋषीपुत्र आहे, तर ह्याचा मी बाण कसा काढू, म्हणजे हा ब्राह्मण असेल तर माझ्या हातून ब्रह्महत्या होईल अशी त्यांना भीती वाटते. त्यावेळेला श्रावण असं सांगतो की मी ब्रह्मपुत्र नाही आहे, म्हणजे मी ब्राह्मण पुत्र नाही आहे, तर माझे वडील हे वैश्य आहेत आणि आई ही शूद्र आहे, त्यांच्या पोटी मी जन्माला आलेलो आहे. ह्याचा आणखीन एक संदर्भ आपण लक्षात घेतला पाहिजे की त्या आई वडिलांनी दशरथाला शाप दिलाय. म्हणजे वैश्य आणि शूद्र असं, जे वैश्य असलेल्या त्याचे वडील आणि शूद्र असलेल्या आईने दशरथाला शाप दिला. दशरथ हा क्षत्रिय आहे, म्हणजे वैश्य आणि शूद्राने सुद्धा दशरथाला शाप दिला आणि तो शाप खरा झाला पुढे. अशा पद्धतीने त्याचा संदर्भ रामायणामध्ये येतो. परंतु कित्येक ठिकाणी तो म्हणजे ब्राह्मण पुत्र आहे अशा स्वरूपाची सुद्धा आपल्याकडे कथा सगळीकडे पसरलेल्या आहेत असं आपण बघू शकतो. अशी ती वेगळी कथा आहे. ज्या पद्धतीनं श्रावण बाळाची एक कथा आहे तशीच एक अहिल्या उद्धाराची सुद्धा कथा सांगितली जाते, ही नेमकी काय? अहिल्या उद्धाराची जी कथा आहे ती अनेक पुराणामध्ये आणि रामायणामध्ये तर ती डॉमिनेटली आली. ती खूप महत्वाची कथा म्हणून सगळीकडे संदर्भामध्ये येते. आपल्याला कथा काय सांगितली जाते की शिळा होती मुक्त झाली, म्हणजे शिळा असलेली
ती शिळा झालेली होती, तिला पाय लावल्यानंतर रामाने ती मुक्त झाली, अशी कथा अनेक लोक सांगतात. अहिल्याचा उद्धार रामाने केला, शिळेला पाय लावला आणि हे झालं. पण रामायणाला मध्ये ती तशा पद्धतीने आलेली नाही. ज्या वेळेला मिथिला नगरीमध्ये रामप्रभू आपल्या गुरूंबरोबर म्हणजे विश्वामित्रांबरोबर येतात, तर ते मिथिलेचं उपवन आहे, त्या उपवनामध्ये त्यांना एक असा सुनसान झालेला आश्रम दिसतो. आणि सुनसान झालेला आश्रम दिसतो त्यावेळेला ते गुरुजींना विचारतात की हा आश्रम असा हा सुनसान का आहे, हे काय आहे? तर म्हणतात की याची एक कथा आहे रामा, तिथून आम्ही सांगतो. तर काय म्हणाले की हा गौतम ऋषींचा आश्रम होता आणि गौतम ऋषींची पत्नी म्हणजे अहिल्या. आता अहिल्या कोण आहे तर ब्रह्मदेवाने अत्यंत सुंदर अशी ती एक स्त्री निर्माण केली आणि ती गौतम ऋषींना दिली. ती अत्यंत सुंदर आहे आणि तिचं आणि ते गौतम ऋषींचं लग्न झालं, त्याचा अतिशय चांगला संसार सुरू झाला. त्यांना एक मुलगा पण झाला, त्याचं नाव आहे शतानक, जो मिथिलेचा नरेश जो जनक आहे त्याचा पुरोहित आहे शतानक पुढे रामायणामध्ये. तर हा मुलगाही झाला आणि त्यांचा संसार खूप चांगला चालू होता. अत्यंत तपस्वी असलेले गौतम ऋषी तप करतायत, तर त्याची भीती निर्माण झाली इंद्राच्या ह्याच्या, म्हणून इंद्र बघायला आला आणि इंद्र ज्याला बघायला आला तेव्हा गौतम ऋषी तपासाठी बाहेर गेलेले आहेत, आश्रमामध्ये ते नाही आहेत, पण ते अहिल्याला तो बघतो. अतिशय सुंदर असलेली अहिल्या बघितल्यानंतर त्याच्या मनामध्ये कामभावना जागृत होते आणि तो गौतम ऋषींचा वेश घेऊन अहिल्याकडे जातो आणि तिच्याकडे समागमाची इच्छा प्रकट करतो. आता जो त्यावेळेला तिथं आलेला आहे त्यावेळेला रामायणामध्ये म्हणजे वाल्मिकी रामायणाचा स्पष्ट उल्लेख आहे की अहिल्याला समजतं की हा इंद्र आहे, परंतु इंद्राला माझ्याबरोबर समागम करण्याची इच्छा निर्माण झाली. आता त्याचा आनंद निर्माण वाटतो आणि ती सरळ त्याला परवानगी देते. ते दोघं जण समागम करतात, त्याच्यानंतरही ते तृप्त होतात आणि त्याच्यानंतर ती सांगते की आता ऋषी येतील, गौतम ऋषी येतील, तू लवकर नाही. आणि इंद्र बाहेर पडणार एवढ्यात गौतम ऋषी येतात. गौतम ऋषी तर अंतर्ज्ञानी आहे, ते समोर घडलेलं त्यांना दिसतं. दिसल्यानंतर ते इंद्राला शाप देतात आणि ते अहिल्याला सुद्धा शाप देतात. ते अहिल्याला काय शाप देतात तर तू आतापासून तुझा जनसंपर्क नाहीसा होईल, लोकांमध्ये तू दिसणार नाहीस, तुला एकट्याने राहून तप करावं लागेल. आतापर्यंत तू जी सगळी पुण्याई कमावलेली आहेस, तुझ्या मोहापोटी तू ही गमावलेली आहेस, तर ते तप करून तुला पुन्हा योग्य स्वतःला बनवावं लागेल, पुण्य संपादन करावं लागेल. ज्या वेळेला रामप्रभू इकडे येतील त्यावेळेला तुझा उद्धार होईल, असा शाप देऊन गौतम ऋषी निघून गेलेले आहेत. म्हणजे कुठेही त्यांना तिला दगड केले वगैरे असा उल्लेख नाही, म्हणजे दगडासारखं जीवन, म्हणजे लोकांशी काही संपर्क नाही असं ती आत राहिलेली आहे. तर तिथं ती असणार असं ते सरळ सांगतात रामाला. पण रामप्रभू आणि लक्ष्मण आत जातात, तर त्यांना आत काय दिसतं तर एक अत्यंत तेजस्वी स्त्री दिसते. रामायणात उल्लेख आहे, तर ती अत्यंत तेजस्वी आहे आणि तिचं तेज बघून म्हणजे तिला मधल्या तपामुळे ती तेजस्वी झालेली आहे. त्यांना आनंद होतो रामप्रभूंना आणि रामप्रभू आणखी लक्ष्मण तिला जाऊन वंदन करतात, तिला नमस्कार करतात. ती तिला जवळ घेते आणि मग ते अतिथी आहेत आपले म्हणून अहिल्या त्यांचे पूजन करते. म्हणजे आपल्याकडे माहित आहे की माता पिता गुरु आणि त्याच्यानंतर अतिथी यांचं पूजन करण्याची आपली सांस्कृतिक पद्धत आहे. त्या पद्धतीने त्यांचा सत्कार करते आणि मग त्या ठिकाणी ती सत्कार करते, वंदन करते. ह्या पद्धतीने त्या अहिल्याला पुनर्जीवन, आता मग ती लोकांमध्ये येण्यासाठी समर्थ झाली, ते तेजपुंज झाली. तू माते तेजपुंज आहेस, तू पुण्यशील आहेस, राम स्वतः म्हणतो. इथं तिचा उद्धार झालेला आहे प्रत्यक्षामध्ये. मग गौतम ऋषी परत येतात, त्यांना आनंद होतो आणि ते पुन्हा संसार करायला लागतात, अशी ती कथा आलेली आहे. म्हणजे कुठेही शिळेचा मनुष्य झाला वगैरे अशा जर म्हटलं जातं आणि त्याच्यावर सुद्धा अनेक कथा मग पुढे येतात. तर तशा पद्धतीच्या कथा मूळ रामायणामध्ये मात्र नाही. बरोबर. कायमच म्हणजे लहानपणापासून सगळ्यांच्या आश्चर्याचा किंवा रामाचं आणखीन एक कर्तृत्व म्हणू शकतो त्यातली एक कथा असते ती म्हणजे सीतेचं स्वयंवर. फार इंटरेस्टिंग ही कथा आहे, पण यात सुद्धा अनेक वेगवेगळे संदर्भ जोडलेले आहेत. तर ही सीतेचं स्वयंवर नेमकं काय आहे? आता गंमत अशी म्हणजे सीतेचं आधी स्वयंवर होतं का? म्हणजे आपण कित्येक ठिकाणी बघतो सीता स्वयंवर नावाचा चित्रपट आहे, सीता स्वयंवर. किंवा आपण बघितलं की अनेक सिरीज मध्ये सुद्धा बघतो की तिने ते एक मोठं स्वयंवर असलेलं असतं, मग ते धनुष्य तिथं ठेवलेलं असतं
आणि ते धनुष्य उचलून जो त्याला प्रत्यंच लाभेल त्याला सीता मिळणार असा तो पण ठेवलेला असतो. अनेक राजे येतात, त्याच्यामध्ये स्वतः रावण असतो. रावण ते उचलतो, अंगावरती पडतं त्याच्या, मग सगळेजण हसतात. आणि त्याच्यानंतर मग रामप्रभू येतात, ते उचलतात आणखीन मग तो प्रत्यंच लावताना ते धनुष्य मोडतं आणि मग सीता त्यांना वरमाला घालते आणि त्यांचा विवाह होतो. अशा स्वरूपाच्या कथा आपल्याकडे सांगितल्या जातात किंवा अनेक ठिकाणी आपण बघतो की मालिकांमध्ये किंवा चित्रपटामध्ये अशा प्रकारच्या कथा येताना आपल्याला दिसतात. परंतु प्रत्यक्षामध्ये जर रामायणाचा विचार केला आणि आपल्या परंपरेचा सुद्धा विचार केला तर सीतेचं स्वयंवर होतं का? तर सीतेचं स्वयंवर नव्हतं. आता हे मी का म्हणतोय, कारण प्रत्यक्षामध्ये मिथिलेला राम लक्ष्मण जे जातात ते स्वयंवरासाठी जात नाहीत. तर त्या ठिकाणी असं सांगितलेलं आहे रामायणामध्ये की मिथिला नरेश जो आहे त्या मिथिला नरेशाने जनकाने एक मोठा यज्ञ करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या ऋषींना बोलवलंय. आम्ही तिथे जाणार आहोत आणि तिथे एक मोठं धनुष्य आहे, ते रामा बघण्यासारखं आहे. शिवाचं धनुष्य आहे आणि ते कोणाला उचलता येत नाही, ते तुला बघायला मिळेल, तेव्हा तू आमच्याबरोबर चल असं त्याला सांगितलं जातं. आणि त्याप्रमाणे आपल्या गुरूंबरोबर तो त्या ठिकाणी गेलेला आहे, मिथिलेमध्ये गेलेला आहे. आणि मिथिलेमध्ये म्हणजे तिथं स्वयंवराचा कुठेही उल्लेख नाही, यज्ञाचा उल्लेख आहे. आणि तिथं गेल्यानंतर प्रत्यक्षामध्ये विश्वामित्र आहेत ते जनकाला म्हणतात की हे माझ्याबरोबर आलेले असे पराक्रमी 2 वीर आहेत आणि त्यांना तुमच्याकडे असलेलं ते शिवधनुष्य जे आहे ते बघायचं आहे. हे काय आहे त्यांना बघायचं आहे. तर तो म्हणतो की मी दाखवेन, जरूर हे पराक्रमी दिसत आहेत तर मी त्यांना दाखवेन. आणि मग तो सांगतो जनक की मला ज्या वेळेला मी नांगरणी करत होतो त्यावेळेला एक बालक मिळालं जमिनीमध्ये आणि ते बालक मी वाढवलं, ती म्हणजे सीता आहे. ती सीता मी वाढवलेली, ती जनकाची मुलगी नाही आहे, ती तिला मिळालेली आहे, तिने ती वाढवलेली आहे. आणि ही अशी जी माझी कन्या आहे म्हणजे मुलीसारखंच मी तिला वाढवलेलं आहे. तर तिचं लग्न करण्यासाठी मी वीर्य शुल्क ठेवलंय. शब्द 5-6 वेळा आलेला आहे वाल्मिकी रामायणात. वीर्य शुल्क म्हणजे काय, तर आपण म्हणतो ना की तिची किंमत ठरवली, तिच्याशी लग्न करायचं असेल तर किंमत द्यायची. आता ही किंमत पैशाच्या स्वरूपात नाही, हुंडा नाही, कोणत्या स्वरूपात द्यायची तर वीर्य सिद्ध करायचं. तुमचं वीर्य म्हणजे तुमचा पराक्रम सिद्ध करा, तुमची शक्ती सिद्ध करा. तुमचा पराक्रम तुम्ही शक्ती जर सिद्ध केली तर माझी कन्या मी तुम्हाला देईन. आता पराक्रम कसा सिद्ध करायचा, तर माझ्याकडे हे जे शिवधनुष्य आहे जे माझ्या पूर्वजांकडनं मला मिळालेलं आहे ते मोठं अजस्त्र असं शिवधनुष्य असतं. ते धनुष्यला जो त्याला दोरी लावेल, प्रत्यंच लावेल, त्याला मी माझी कन्या देईन. ते उचलेल आणि प्रत्यंच लावेल. मग अनेक राजांनी प्रयत्न करून बघितला परंतु अनेक राजांना ते साध्य झालेलं नाही. आणि सीतेच्या रूपाबद्दल तर सगळीकडे ख्याती आहे, तिच्या गुणाबद्दल ख्याती आहे, म्हणून अनेक राजांना वाटतं की आपली ती पत्नी व्हावी. परंतु हा पण काही कोण तो पूर्ण करू शकत नाही. मग काय करतात हे सगळं वर्णन आलेलं आहे की सगळे राजे जे आहेत ते ठरवतात की आपण मिथिलेवरती स्वारी करायची आणि तिला सीतेला मिळवायचं. म्हणून सगळे राजे एकत्र येऊन मिथिलेवरती स्वारी करतात आणि मिथिलेला वेढा घालतात. 1 वर्षभर हा वेढा चालतो. आतलं अन्नधान्य संपायला येतं. त्यावेळेला जनक जो आहे तो देवतांची विनंती करतो की माझा जगायचा प्रश्न आहे तेव्हा मला तुम्ही मदत करा. त्यावेळेला देवता त्याला सैन्य पाठवतात आणि मग त्या सैन्याच्या सहाय्याने या सगळ्या राजांचा तो पराभव करतो. हे सगळे राजे पराभूत होऊन गेलेले आहेत, परंतु आजही ते धनुष्य कोणाला उचलता आलेलं नाही. तो म्हणतात ठीक आहे, ते आम्ही धनुष्य बघायला ते उत्सुक होतात मग राम आणि लक्ष्मण. मग ते धनुष्य समोर आणण्यात येतं आणि आणल्यानंतर रामप्रभू ते धनुष्य लिहिलेल्या उचलतात आणि त्याला दोरी लावताना, प्रत्यंच लावताना ते मोडतं, धनुर्भंग होतो. त्यावेळेला जनक खुश होतो आणि तो म्हणतो की माझी मुलगी मी तुला रामा दिली, तुझा आणि तिचा विवाह होईल. रामप्रभू लगेच स्वीकारतात असं नाही. रामप्रभू म्हणतात की याबद्दल तुम्ही माझ्या आई वडिलांची परवानगी घ्या. आणि मग त्याच तसा निरोप दशरथाला पाठवण्यात येतो आणि दशरथ ते 2 भाऊ जे तिथे राहिले ते येतात आणि मग सीता आणि राम यांचा विवाह होतो. प्रत्यक्षामध्ये वरमाला घातली असा सुद्धा उल्लेख रामायणामध्ये नाही. आता हे स्वयंवर तिथं नाही, म्हणजे बघ सीतेचं स्वयंवर नाही आहे. सीतेला एक पण दिलेलं आहे
स्वयंवर म्हणजे काय, स्वतः वर्ण. द्रौपदीचं जरी आता आपण बघतो तर द्रौपदीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा एक पण असतो की ते मत्स्यभेद करणं, जो अर्जुन करतो. तिथं सुद्धा ती वीर्य शुल्क आहे की ते मत्स्यभेद करणाऱ्याला मी देईन, असं त्याच्या द्रुपदाने म्हणजे त्याच्या वडिलांनी सांगितलेलं आहे. मग स्वयंवराचे उल्लेख नक्की आपल्याकडे पुराणामध्ये कुठले आहेत? आपण म्हणू शकतो की रुक्मिणीचं स्वयंवर आहे, कारण रुक्मिणी कृष्णाबरोबर पळून जाते, मला ह्यालाच वरायचं आहे, ती त्याच्याबरोबर. किंवा नल दमयंतीचं स्वयंवर आहे, त्या स्वयंवरामध्ये दमयंतीला हा चॉईस असतो की तिने कोण पाहिजे त्याला माला घालावी, त्याप्रमाणे ती नलाला माला घालते. सुभद्रेचं हरण आहे, स्वयंवर नाही. सुभद्रेला अर्जुन पळून नेतो, तिथंही स्वयंवर नाहीये. स्वयंवर हा जो शब्द आहे ना तो आपण सहजतेने वापरतो. सीता स्वयंवर, सीताचं स्वयंवर नाही. स्वयंवर झाले सीतेचे असं जरी म्हटलेलं असलं तरी सीतेचं स्वयंवर नाही, कारण तिला तो चॉईस नाही आहे. तो जो पण पूर्ण करणार त्याला माला घालायची आहे, आणि तो राम पूर्ण करतो, परंतु ते तिचं स्वयंवर असं म्हणता येणार नाही, अशी ती कथा आहे. पण मूळ रामायण पुढे सरकतं, ती महत्वाची कथा आणि महत्वाचा क्षण असतो तो म्हणजे अर्थात वनवासाला हे सगळेजण गेलेले असतात, म्हणजे स्वतः श्री राम, त्यानंतर त्यांच्यासोबत सीता आणि लक्ष्मण. पण जेव्हा हे सीता आणि राम बसलेले असतात तेव्हा एक हरण त्यांना दिसतं, सीतेला त्याचं भुरळ पडतं आणि ते सुवर्णाचं असतं ते, आणि मग ते सांगतात की मला हे हरिण पाहिजे. मग राम त्याच्या मागे जातो, म्हणजे ते मिळवण्यासाठी जातो, आणि अचानक त्यांना असा आवाज येतो की काहीतरी घडलंय. मग सीता घाबरते आणि ती सांगते की मी बघायला जाते की रामाला काही झालंय का. मग लक्ष्मण काय करतात तर एक रेषा आखतात आणि सांगतात या पलीकडे तुम्ही जायचं नाही. त्याला लक्ष्मण रेषा असं म्हटलं जातं किंवा त्याचे संदर्भ दिले जातात, अशी कथा सांगितली जातात. पण नेमकी लक्ष्मण रेषा काय आहे आणि या कथेशी त्याचा काही संबंध आहे का? आता रामायणामध्ये जी सीताहरणाची कथा आली आहे ना, त्याच्यामध्ये रावणाने आपला मामा असलेला मारीचाला ते रूप देऊन पाठवलेलं आहे सुवर्ण मृगाचं. म्हणजे असं म्हटलं की सोन्याचं हरण असतं हे नसतं, हे सगळ्यांना माहित आहे. मृग सोन्याचा जगी असंभव परित्यासी बुलली राघव असं म्हटलंय. म्हणजे रामाला हे कळू नये की सोन्याचं असत नाही असं तो कवी म्हणतो. परंतु हे जे आहे ते सीता त्याला बघून बोलते आणि रामप्रभूंना त्याच्या कातडीची मला चोळी पाहिजे असं त्याने सांगते, आणि म्हणून ती तिला पाठवते. आणि राम त्याच्या पाठीमागे गेल्यानंतर ज्यावेळेला मारीशाला ते मारतात त्याला मारताना तो सीते धाव लक्ष्मणा धाव अशी आरोळी ठोकतो. ती ऐकल्यावरती सीता लक्ष्मणाला म्हणते की मी ते जायला तू जा आणखीन रामाला मदत कर. तर लक्ष्मण असं सांगतो की रामप्रभूंना हरू शकेल किंवा मारू शकेल असं कोणी नाही आहे, ते पराक्रमी आहेत, त्यांची काळजी घ्यायला ते समर्थ आहेत. मला तुझ्या संरक्षणासाठी इथं थांबवलेलं आहे, त्या मी तुझं संरक्षण करणार, मी तुला सोडून जाणार नाही. परंतु सीता अक्षरशः त्यांना शिव्या देते म्हणा, किंवा ती म्हणते तू स्वार्थी आहेस, तुझ्या मनामध्ये पाप आहे असं ज्याला ती म्हणते. एवढं कठोरपणे म्हणते की तुला असं वाटतं की रामप्रभू तिथे मरावेत आणि तू मला सीता मिळावी असं तुझ्या मनामध्ये आहे. तर त्याला तो हतबल होतो लक्ष्मण, आणि लक्ष्मण म्हणतो की ठीक आहे तर मी जातो. इथं जी लक्ष्मण रेषेची गोष्ट आहे तिथं लक्ष्मण रेषेचा उल्लेख मूळ वाल्मिकी रामायणामध्ये नाही. वाल्मिकी रामायणामध्ये त्यांनी रेषा काढली असं काही म्हटलेलं नाही. ते म्हणते की मी आता रामाच्या संरक्षणासाठी जातो, तुझं तो संरक्षण कर. आणि तो रामाच्या शोधासाठी जातो. इथं रावण येतो. रावण अतिथी म्हणजे एका साधूच्या वेशामध्ये येतो आणि तो उचलून देतो का लगेच सीतेला, तर असंही नाही. तो सीतेला रामायणात वर्णन असं आलंय की तो सीतेला विचारतो की इथं खूप राक्षस वगैरे आहे तर तू इथं कशी एकटी. तर ती त्याला बोलवते आणि ती म्हणते की तू भोजन कर, अन्न तयार आहे, अतिथीचं स्वागत करणं म्हणजे, आणि तो साधू आहे म्हटल्यानंतर ते स्वागत करायला. तर तो म्हणतो काय की तू इथं कशी, ते तर म्हणते एवढी सुंदर आहेस आणि त्या सुंदर सौंदर्याचं खूप वर्णन केलेलं आहे आणि तू इथं कशी. तर ती सगळी आपली कथा सांगते. त्यानंतर रावण स्वतः तिला आपली कथा सांगतो, मी रावण आहे आणि मी रावण आहे, आणखी मी किती पराक्रमी आहे हे सगळं सांगतो. आणि तू तिथं एखाद्या अशा परिस्थितीमध्ये राहण्यापेक्षा तू माझ्याशी लग्न करणं योग्य आहे. त्याच्या मनामध्ये मोह निर्माण झालाय आणि तो म्हणतो की माझ्याशी तू लग्न कर असं तो सरळ सांगतो तिला. असं सरळ रामायणामध्ये आलंय.
तर ती म्हणते की मी तुझ्याशी लग्न करणं शक्य नाही, मी रामप्रभू हे माझे हे आहेत, ते किती प्रकार मी त्यांच्याशी जाणार. त्याला तो जबरदस्तीने तिचं हरण करतो आणि स्वतःचं रूप प्रगट करतो. 10 हाताचा होतो आणि 10 शिरांचा होतो आणि तो हरण करतो. अशी कथा तिथे आली. जी लक्ष्मण रेषा आपण म्हणतो ना की लक्ष्मण रेषा ओलांडू नये असं जे म्हटलं जातं, तर तशी कथा सगळीकडे सांगितली जाते, परंतु लक्ष्मण रेषा ही मूळ वाल्मिकी रामायणामध्ये कुठेही नाही. याचबरोबर आणखीन एक महत्वाचा म्हणजे आणि ज्यावरून कायम वाद निर्माण झालेला आहे ती म्हणजे शंभुकाचा वध ही कथा. नेमकं काय झालं होतं आणि त्याच्यामुळे आता वाद का निर्माण होत आहेत आता या क्षणी सुद्धा? आता रामप्रभूची बदनामी करण्याचे काय प्रसंग आहेत, त्याच्यामध्ये शंभुकाचा वध, सीतेचा त्याग अशा 2 महत्वाच्या गोष्टी येतात. आणि हे खूप महत्वाचं आहे, म्हणजे खूप महत्वाचा तो प्रश्न विचारला की ज्याच्याबद्दल नेहमी चर्चा होते किंवा रामप्रभूंच्या बाबतीमध्ये हे सांगितलं जातं. तर या संदर्भामध्ये हे शंभुकाची वध ही कथा जी आहे ते काय आहे नेमकं आणि त्याचा काय अर्थ लावा हे जर सांगण्यासाठी तुला मला आणखीन एक संदर्भ मी तुला सांगतो की आपल्याकडे माहित आहे की संस्कृत भाषेचे अतिशय उत्तम अभ्यासक आणि पंडित जी लोक आहेत त्याच्यामध्ये खूप महत्वाचं नाव म्हणजे डॉक्टर आह साळुंखे. त्यांचे अनेक ग्रंथ खूप महत्वाचे आहेत, ते अभ्यासकांच्या दृष्टीनेही महत्वाचे आहेत आणि त्यांनी खूप चांगली चर्चा अनेक ठिकाणी घडून आणलेली आहे. तर त्यांची एक छोटी पुस्तिका आहे, ही पुस्तिकाही मी तुला दाखवतो. ही पुस्तिका जी आहे ही जी आहे पुस्तकाचं नाव बघ, नावच काय की शंभुक हत्या आणि सीता त्याग प्रक्षिप्त, ही त्यांची पुस्तिका आहे डॉक्टर आह साळुंखे यांची. आणि डॉक्टर आह साळुंखेने असं म्हटलंय की मूळ रामायण तुम्ही वाचा, वाल्मिकी रामायण वाचा, आणखीन प्रक्षिप्त काय हे समजा. आता प्रक्षिप्त म्हणजे काय, तर मूळ ग्रंथामध्ये म्हणजे मूळ लेखकाने न लिहिलं असताना त्या ग्रंथामध्ये जर इतर कोणी काही घुसवलेलं असेल आपल्या पदरचं. आता ही सगळ्या पुराण ग्रंथांमध्ये असे प्रक्षिप्त गोष्टी घुसवलेल्या गेलेल्या आहेत आपल्याकडे खूप अगदी आपल्याकडे असं म्हटलं जातं की संतांच्या वाङ्मयामध्ये सुद्धा खूप गोष्टी लोकांनी आपल्या घुसवलेल्या आहेत. म्हणजे आणि त्यावेळेला आता ज्ञानेश्वरीमध्ये घुसवलेल्या आहेत. तुकाराम महाराज स्वतः हयात असताना लोक त्यांच्या नावाने कविता करत असतात, म्हणजे मी तुका म्हणे म्हणून. आजही लोक असं करतात तुका म्हणे एखाद्या देवा संतांची नावं घेऊन घुसवतात. परंतु तसं रामायणामध्ये प्रक्षिप्त जो भाग आहे तसं ह्या ज्या कथा आहेत त्या प्रक्षिप्त आहेत असं आह साळुंखेने मांडलंय आणि ते व्यवस्थित त्याची मांडणीही त्या पुस्तकामध्ये केली. आता हे प्रक्षिप्त आणि दुसरं सांगायचं म्हणजे डॉक्टर बुलके हिचं मगाशी जे सांगितलं त्यांनी सुद्धा रामायणामध्ये कुठले कुठले प्रसंग वाल्मिकी रामायणामध्ये प्रक्षिप्त आलेले आहेत याचं डिटेलमध्ये वर्णन केलेलं आहे. त्याच्यामध्ये ही शंभुकाची कथा, आता ही शंभुकाची कथा जी येते ती उत्तरकांडात येते. म्हणजे आता आपण लक्षात घेतली म्हणजे रामायणाची रचना लक्षात घे. रामायणामध्ये आज जे रामायण उपलब्ध होतं त्याच्यामध्ये 7 कांड दिसतात. तर ते कुठली कुठली कांड आहेत तर आपण बघतो तर पहिल्यांदा बालकांड येतं, बालकांड, त्याच्यानंतर सीताविवाहापर्यंत ते बालकांड आहे. त्याच्यानंतर अयोध्याकांड येतं. ते अयोध्याकांड कुठे आहे तर राम प्रभू वनामध्ये जातात तिथपर्यंत सगळा जो प्रसंग आहे तो अयोध्याकांडामध्ये येतो. मग ते अरण्यामध्ये गेलेले आहेत, ते तिसरं अरण्यकांड येतं. अरण्यकांडानंतर किष्किंधकांड येतं म्हणजे सुग्रीवाची आणि रामाची भेट वगैरे. त्याच्यानंतर सुंदरकांड येतं ज्याच्यामध्ये हनुमंत जाऊन सीतेला भेटतो. ही जी कथा आहे ती सगळी सुंदरकांडामध्ये हनुमंताचा पराक्रम. आणि त्यानंतर युद्धकांड येतं. युद्धकांड हे 6वं कांड. प्रत्यक्षामध्ये जी वाल्मिकीची रामकथा आहे ती युद्धकांडाला समाप्त होते. ह्याला पुरावा काय आहे, ही समाप्त होते. मग 7वं कांड कुठनं आलं किंवा 7वं कांडानंतर जे उत्तरकांड म्हणून आहे तर युद्धकांडामध्ये शेवटचे जे श्लोक आहेत त्याच्यामधले 17-18 श्लोक प्रत्यक्षामध्ये या पुस्तकामध्ये आह साळुंखे यांनी कोट केलेले आहेत. आता ते कशाचे आहेत तर ते फलश्रुतीचे आहेत. म्हणजे संस्कृत वाङ्मयामध्ये अगदी एखादं स्तोत्र असलं तरी ते स्तोत्र पठणाने आपल्याला काय लाभ होणार याचं शेवटी लिहिले असतात शेवटच्या श्लोकामध्ये. किंवा आपण अगदी गुरुचरित्रासारखी पोथी बघितली तर गुरुचरित्राच्या पारायणाने तुम्हाला काय लाभ होणार आणि हे वाचल्यानंतर तुम्हाला काय लाभ होणार हे शेवटी लिहिलेलं असतं. ही फलश्रुती त्या ग्रंथाच्या शेवटी देण्याची संस्कृत वाङ्मयाची पद्धत आहे. म्हणजे हे वाचल्यानंतर तुम्हाला काय लाभ होईल, तुम्हाला आनंद मिळेल का, तुम्हाला स्वर्ग मिळेल का किंवा धनधान्य मिळेल का,
कोणाचं लग्न होईल का किंवा विद्या मिळेल का हे लिहिण्याची अशी पद्धत आहे, त्याला फलश्रुती म्हणतात. अशी 17-18 श्लोकांची फलश्रुती युद्धकांडाच्या शेवटी दिलेलं आहे. आणि रामप्रभूंनी यानंतर अनेक वर्ष राज्य केलं आपल्या भावाबरोबर, हेही दिलेलं आहे. आणि हिथं म्हणजे हे तुम्ही वाल्मिकीने दिलेला हा आद्य ग्रंथ वाचल्यानंतर हे होईल असं म्हटल्यानंतर संपलं ना, तिथं फलश्रुती दिल्यानंतर संपलेलं आहे. मग त्यानंतर काही लोकांनी उत्तरकांड लिहिलं, ते त्याला जोडलं गेलं. म्हणजे अनेक रामकथा ही खूप प्रभावी आहे आणि सगळीकडे प्रवाहित आहे. अनेक लोक आपल्या कथा त्याच्यामध्ये घुसवतात, आपल्या संस्कृतीमध्ये घुसवतात आणि आपल्याला पाहिजे त्या कथा त्याला ऍड करतात. तशा कथा ऍड करण्यात आला आणि ह्या उत्तरकांडामध्ये ही शंभुकाची कथा येते. तर शंभुकाची कथा जी उत्तरकांडामध्ये येते ती कशी आहे, तर उत्तरकांडामध्ये सांगितलेली कथा अशी आहे की एक ब्राह्मण एक दिवशी आपल्या पुत्राचं प्रेत घेऊन रामप्रभूंच्या समोर येतो आणि त्यांना असं सांगतो की राजा तुझ्या पापामुळे हा माझा मुलगा तरुण मुलगा मेलेला आहे. सगळीकडे खळबळ उडते आणि सगळे ऋषी वगैरे एकत्र येतात की आपल्या हातून काय पाप घडलं असं तो रामप्रभू त्यांना विचारतात. त्यावेळेला नारद महर्षी असं सांगतात की तुमच्या राज्यामध्ये एक शूद्र आहे, तो तपश्चर्या करतोय आणि शूद्राला तप करण्याचा अधिकार नाही, हे पाप तो करतोय, त्यामुळे हा ब्राह्मणपुत्र मेलेला आहे. म्हटल्यानंतर रामप्रभू पुष्पक विमानात बसतात आणि जातात तिकडे आणि मग तो शंभू तप करताना त्यांना दिसतो आणि तो शूद्र आहेस, तुला तप करण्याचा अधिकार नाही असं म्हणून रामप्रभू त्याचा शिरच्छेद करतात. अशी कथा सांगितलेली आहे. आता ही कथा जी आहे ही तुला म्हटलं तरी प्रक्षिप्त आहे, म्हणजे ऍड केलेली आहे, कोणीतरी घुसवलेली आहे. ही मूळ रामायणामधली कथा नाही. परंतु रामकथेचं जे प्रवाहित्व आहे ते सांगण्यासाठी आपल्याला जर विचार केला ना तर खूप बघा कसं प्रवाहित्व आहे हीच कथा. तर एक मोठं नाव रामकथेच्या अभ्यासकांचे मगाशी आपण नाव त्याच्यामधलं एक मोठं नाव जे आहे ते कुवेंपूंचं आहे. कुवेंपू कोण, तर कुवेंपू हे कर्नाटकामधले एक मोठे अभ्यासक, मोठे विद्वान, उत्तम कवी, उत्तम लेखक, उत्तम नाटककार, मैसूर युनिव्हर्सिटीचे ते व्हाईस चान्सलर होते आणि आता तर त्यांच्या नावाचंच विद्यापीठ कर्नाटकामध्ये आहे. कुवेंपूच्या नावाचं एवढं मोठं नाव असले कुवेंपू, त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार जो मिळाला तो त्यांच्या श्री रामायण दर्शनम हे त्यांनी जे हा जो ग्रंथ लिहिला त्याच्यासाठी मिळाला. रामायण दर्शनम त्यांच्या ग्रंथाचं नाव. तर ह्या कुवेंपूंनी काही नाटकंही लिहिलेली आहेत. आता कशी प्रवाहित होते कथा ही बघ. तर ते कुवेंपूने लिहिलेल्या नाटकामध्ये एक शूद्र तपस्वी नावाचं नाटक आहे. शूद्र तपस्वी ते कर्नाटकमध्ये आजही सादर होतं, कन्नड नाटक आहे शूद्र तपस्वी. त्याची कथा काय आहे तर खूप गमतीदार कथा आहे. ती कथा अशी आहे की एकदा एक ब्राह्मण आपल्या मुलाबरोबर चालला असतो. वाटेत त्यांना एक आश्रम दिसतो. तो आश्रम शंभुकाचा असतो. आतमध्ये जाऊन बघतात तर शंभुक तिथं तप करत आहे. तो जो मुलगा असतो तो नमस्कार करतो शंभुकाला. तर तो जो ब्राह्मण आहे तो म्हणतो की अरे ह्या शूद्राला तू काय नमस्कार करतो, शूद्राला नमस्कार आपण करायचा नसतो. म्हणून तो त्याला बाजूला सरकवतो. एवढ्यात एक साप येतो आणि तो साप त्या मुलाला चावतो आणि तो मुलगा तिथं मृत होऊन पडतो. आता ही तक्रार घेऊन तो ब्राह्मण रामाकडे जातो आणि तो रामाला सांगतो की ह्या शूद्र तपश्चर्या करतोय आणि शूद्र तपश्चर्या करत असल्यामुळे माझा मुलगा मृत झालेला आहे, त्याला सापाने मारलेला आहे. तर रामप्रभू तिथं येतात आणि रामप्रभू तिथे येतात आणि त्याच्यावरती त्याच्यामुळे मेलेला जसं मूल असेल म्हणून ब्रह्मास्त्र सोडतात. त्या ब्रह्मास्त्राचा काही परिणाम त्या शूद्र तपस्वीवरती होईना, म्हणजे शंभुकावरती होईना. रामप्रभू म्हणतात माझ्या ब्रह्मास्त्राचा का परिणाम होत नाहीये. आणि मग ते अंतर्ज्ञानात जेव्हा बघतात त्यांना असं लक्षात येतं की याच्या तपश्चर्येमुळे नाही, तर ह्याला वंदन करू नये असं ह्या बापाने सांगितल्यामुळे ह्या मुलाला हा साप चावलेला आहे, त्या बापाला सजा करण्यासाठी. हे कळल्यानंतर ते म्हणाले तर तुलाच खरं म्हणजे सजा करायला पाहिजे, तुझ्यामुळे हा तुझा मुलगा मृत पावलेला आहे असं रामप्रभू ज्याला म्हणतात. त्यावेळेला मग तो आपली चूक कबूल करतो ब्राह्मण आणि तो ब्राह्मण मग शंभुकाला वंदन करतो, तू खरा तपस्वी आहेस असं म्हणतो. मग तो मुलगा जिवंत होतो. अशी कथा त्या नाटकामध्ये येते. तर किती वेगळी कथा कुवेंपू सांगतात बघ. आणि हे आधुनिक कालखंडामध्ये सुद्धा अशा प्रकारे
म्हणजे एवढं प्रवाहित आहे रामकथेचं. आजही लोक रामकथेच्या नावाने वेगळ्या अशा कथा रचतात, आणखीन त्या पुढे जातात असं आपल्याला लक्षात येतं. आणखीन त्यातला एक महत्वाचा म्हणजे अगदी शेवटाला याचा उल्लेख केला जातो तो म्हणजे श्रीराम प्रभूंनी सीतेचा त्याग केला. म्हणजे अनेकांनी त्यावर आरोप केले आणि त्यानंतर हे सगळं सांगितलं जातं. पण हे खरंच असं आहे का? श्रीराम प्रभूंनी सीतेचा त्याग केला होता का? म्हणजे ते पर्टाने तिच्यावरती आरोप केले आणि मग ती गरोदर असताना सीतेला सोडलं वगैरे असं जे सांगितलं जातं. ही कथा सुद्धा उत्तर रामायणात आले आणि त्यामुळे ती प्रक्षिप्त आहे असं डॉक्टर आ. साळुंखेने सांगितलेलं आहे. आ. साळुंखेने असंही म्हटलंय की सीतेला अग्निदिव्य करायला लावलं किंवा हे झालं, हे सुद्धा प्रक्षिप्त आहेत. म्हणजे भूमीत ती गेली म्हणजे ते जे आहे ना की सीतेचा त्याग किंवा सीतेचं अग्निदिव्य वगैरे ह्या कथा प्रक्षिप्त आहेत आणि हे उत्तर रामायण तर पूर्णच प्रक्षिप्त आहेत. केवळ उत्तर रामायण नाही तर रामायणातला अनेक भाग, काही भाग, बराच भाग प्रक्षिप्त आहे. मूळ जे आहे ते दशरथ जातक नावाचं एक बौद्ध वाङ्मयामधलं जातक आहे, दशरथ जातक. त्याच्यावरती वाल्मिकीची रामकथा आधारित असली पाहिजे असं अनेक विद्वानांचं म्हणणं आहे. तर हे जे आहे तर त्याच्यामध्ये तर ही कथा नाहीच, परंतु ही जी रामाने सीतेचा त्याग केला ही जी कथा म्हटली जाते त्याच्यासाठी रामाला दोषी ठरवलं जातं. ती कथा सुद्धा उत्तर रामायणामधली आहे आणि त्याला काही आधार नाही. तर त्यामुळे ही कथा सुद्धा आपण म्हणतो तशी खोटी ठरते की ती मूळ रामायणातली ठरत नाही असं आपण म्हणू शकतो. बरोबर. आणि आजच्या विषयावर येऊया, आजच्या मुद्द्यावर येऊया. अनेक वाद निर्माण होतात. श्रीराम प्रभूंची प्रतिमा सुद्धा बदललेली आपल्याला दाखवली जाते, त्यावर सुद्धा अनेक दावे प्रतिदावे झालेले आहेत. पण आजच्या काळात ही रामकथा आपण कशी काय घ्यावी, त्याकडे कसं पाहावं, तुम्हाला काय वाटतं? एक आपल्याला लक्षात येते की रामकथा ही आपल्या फायद्यासाठी, उपयोगासाठी अनेक लोक वापरणार, कारण राम हे लोकप्रिय दैवत आहे आणि त्यामुळे लोकप्रिय असल्यामुळे तो आपल्या बाजूने होता. तो आपल्या वर्णाचं श्रेष्ठत्व सांगण्यासाठी म्हणजे ब्राह्मणांचं श्रेष्ठत्व सांगण्यासाठी ते शंभुकवधासाठी कथा आतमध्ये घुसू शकतात. म्हणजे राम तशा स्वरूपाचा होता, तो ब्राह्मणांना संरक्षण देणारा आणि शूद्रांचा संहार करणारा होता अशा स्वरूपाचं. परंतु असा राम आपल्याला दिसत नाही ना. मग शबरी बरोबर प्रेम करणारा राम आहे किंवा नावाड्याबरोबर प्रेम करणारा आहे किंवा धिवराबरोबर प्रेम करणारा आहे, हे जे आपण सगळं बघतो रामाचं स्वरूप, किंवा अगदी वानरावरती प्रेम करणारा आहे, ते तर मानव सुद्धा नाही. परंतु हा जो राम आहे तो तसा दिसत नाही. परंतु तो आपल्या बाजूने ओढण्यासाठी त्यांनी अशा कथा आतमध्ये घातल्या असतील किंवा दुसऱ्या बाजूला आपल्याला पुरुषी वर्चस्व सिद्ध करण्यासाठी म्हणजे तीच संस्कृती आपल्याकडे सांगण्यासाठी, स्त्रियांवरती पुरुषांचं डॉमिनेशन सांगण्यासाठी, म्हणून मग सीता त्यागासारखी सुद्धा कथा आतमध्ये घुसवली असण्याची शक्यता आहे. ही त्या त्यावेळेला आपल्या संस्कृती सो कॉल्ड संस्कृती रक्षकाने आतमध्ये घुसवली असण्याची शक्यता आहे. तसं लोक त्याचा उपयोग करून घेण्यासाठी अनेक कथा आतमध्ये घुसवणार, परंतु त्याच्यामध्ये खरं काय खोटं काय ह्याचा आपण समोर त्याचा उपयोग करून घेतल्याशी तपासलं पाहिजे आणि योग्य काय आहे आणि हे खरंच तसं आहे का हे आपण लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. हे आपली एका बाजून ड्युटी होते. दुसऱ्या बाजूला असं आपल्याला लक्षात येतं की रामायणाने काही महत्वाचे आदर्श कायमस्वरूपी आपल्याकडे दिलेले आहेत आणि ते खूप महत्वाचे आहेत. आणि त्यामुळे हे जे आदर्श आहेत ते आदर्श आपल्या समाजामध्ये राहणार आणि ते राहिले पाहिजेत, म्हणून ते जोपासले गेले पाहिजेत असं आपल्याला. आता एक महत्वाची रामाच्या बाबतीमधली कल्पना कुठली तर रामराज्य. म्हणजे गांधीजी सुद्धा म्हणायचे की रामराज्य असायला पाहिजे. लोकशाहीची कल्पना गांधीजींची कशी आहे तर ते रामराज्याप्रमाणे ते असलं पाहिजे. रामराज्य ह्याचा अर्थ काय आहे हे आपण तपासलं पाहिजे. म्हणजे आपल्याला असं लक्षात येतं की आता बघ, साने गुरुजी हे खूप मोठं नाव. तर ते साने गुरुजी भारताला स्वातंत्र्य मिळालं ते 15 ऑगस्ट 1947ला आणि 15 ऑगस्ट 1948ला साधना साप्ताहिकाचा पहिला अंक प्रसिद्ध झाला. त्या पहिल्या अंकामध्ये जे साधना साप्ताहिकातला अग्रलेख त्यांनी लिहिलेला आहे साने गुरुजींनी, त्या अग्रलेखाचं शीर्षकच काय आहे तर रामराज्य करावे. म्हणजे रामराज्य व्हायला पाहिजे असं साने गुरुजी जे मांडतात. त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं हे रामराज्य कुठलं. विनोबांनी एका ठिकाणी या रामराज्याची संकल्पना खूप छान स्पष्ट केलेली आहे
तर विनोबा म्हणजे गांधीजींचं जे चौथं श्राद्ध, मासिक श्राद्ध होतं, चौथं मासिक श्राद्ध म्हणजे गांधी गेल्यानंतर चौथं जे मासिक श्राद्ध आलं, त्याच्यामध्ये ते वर्णन करतात. ते तुळशीदासांचा दोहा जो आहे तो दोहा हे करत ते सांगतात की आपसामधलं कुठलंही वैर जे आहे ते वैर आपसामध्ये असता कामा नये. बैर न कर काहू सन सोई, राम प्रताप विषमता खोई. म्हणजे काय की वैराचा अभाव आणि विषमता नसणं हीच रामराज्याची 2 लक्षणं आहेत. आज आपल्याला काय दिसतं, रामाच्या नावाने जर वैर होत असेल, निर्माण वैर पसरलं जात असेल किंवा विषमता पसरली जात असेल तर ते रामराज्य नव्हे. म्हणजे ही जी कल्पना आहे हीच कल्पना गांधीजींची होती. म्हणजे तुकोबांचा एक अभंग आहे रामराज्याचं वर्णन करताना. तुकोबा काय म्हणतात की रामराज्य रामराजा प्रजा राम लोकपाळ, एकची सकळ दुजे नाही. रामराजा, लोकांचं पालन करणारा सुद्धा रामच लोकपाळ, आणि प्रजा सुद्धा रामच. हे सगळेच राम आहेत, हे वेगवेगळे नाहीत. ही रामराज्याची कल्पना आहे. म्हणून हे जे रामराज्य आहे ते रामराज्य म्हणजे तो राम कुठे आहे, तर तो राम सगळ्यांकडे आहे, सगळ्यांच्या ठाई तो आहे, सगळ्यांच्या हृदयामध्ये तो आहे. म्हणजे गांधीजी असं म्हणत असत की माझा राम, म्हणजे त्यांचा रामाचं चिंतन करत असताना त्यांचा जो राम विकसित होत आला आणि ज्या रामाचं ते चिंतन करतात. गांधीजी एकदा असं म्हणाले की मी जर आजारी पडून मेलो तर मी खोटा आहे असं समजा, आणि मी मरताना माझ्या तोंडामध्ये जर राम नाम असेल तर मी खरा असं समजा. त्यांना जेव्हा गोळी घालण्यात आली त्याला त्यांच्या तोंडातून शब्द होते हे राम, किंवा रामाचं नाव जे त्यांच्या समाधीवरती कोरलेले आहेत हे राम. हे तर ते जे राम आहे तर तो राम कुठला ते सांगताना गांधीजी जसं सांगतात की दशरथाने आपल्या मुलाला ज्याचं नाव ठेवलं तो राम. आता ते नाव ठेवलं वशिष्ठाने सांगितल्याप्रमाणे, पण ते आधी कुठनं तरी येणार ना. मग हा राम कुठला, तर हा राम जो आहे तो चराचरामध्ये व्याप्त आहे, तो सर्व व्याप्त आहे. तो माझा आत्माराम, तो माझ्या हृदयामध्ये पण आहे, आणि माझ्या हृदयामध्ये तसं तुमच्या हृदयामध्ये सुद्धा आहे. ज्ञानेश्वरांची खूप सुंदर ओवी आहे. तर ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, तरी हृदयामध्ये मी रामू, हृदयामध्ये असलेला जो राम आहे तो राम, तरी हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतासी कामू विषयावरी. सगळ्यांच्या हृदयामध्ये असताना मी, तुम्ही कशाला सुद्धा भार जाता. हाच राम कबीराचा आहे, हाच राबियाचा राम आहे, म्हणजे सगळीकडे असलेला तो राम आहे. हा जो राम आहे तो राम आपण ओळखला पाहिजे. ती जी समतेची शिकवणूक आहे, राम हा एक आपल्याला समतेची एक शिकवणूक देते आणि तो आत्माराम आहे. म्हणजे आपल्याकडे पूर्वीपासून असलेली प्रथा आहे बघ, म्हणजे साधी प्रथा आहे पण त्याचा अर्थ किती महान असू शकतो. की रामराम म्हणण्याची आपल्याकडे पद्धत असायची. लोक समोर भेटल्यावर काय रामराम, तो म्हणायचं रामराम. रामराम ह्याचा अर्थ काय, तर रामराम याचा अर्थ असा आहे की माझ्यामध्ये राम आहे, तुझ्यामध्ये राम आहे, त्याला मी नमस्कार करतो. तुझ्यामध्ये राम आहे, माझ्यामध्ये राम आहे, आणि तो राम सर्वत्र आहे. तो राम सर्व ईश्वरी अवतारांमध्ये सुद्धा आहे, आणि तोच राम अल्लामध्ये आहे, तोच येशूमध्ये आहे, तोच हा प्रत्यक्ष दशरथाचा राम सुद्धा आहे. सगळीकडे तोच व्याप्त आहे. आणि अशा प्रकारचा जो राम आहे, म्हणजे माझा एकाच ठिकाणी राम नाही आहे, माझ्याकडे सगळीकडेच राम आहे. तो राम माझ्या हृदयामध्ये सातत्याने आहे, त्याचंच मी स्मरण करतो. माझ्या आत्मारामाला स्मरण करून मी एखादी गोष्ट करतो. हा राम, ही जी भावना आहे ही जितकी विकसित होत जाईल, माझ्यामध्ये आणि तुझ्यामध्ये सुद्धा तोच आहे असं म्हटल्यानंतर सगळ्यांची सुखदुःख सारखी झाली ना. आणि म्हणून एकामेकाच्या सुखदुःखाची आपण काळजी करायला लागू. ही भावना जास्त विकसित करणं म्हणजे खरं म्हणजे रामप्रभूला वंदन करणं आहे. म्हणजे रामप्रभूंच्या नावाने एखाद्याने समजा आपण मंदिरं बांधली, किंवा रामप्रभूंच्या नावाने आपण मिरवणूक काढली, रामप्रभूंचा जन्मोत्सव साजरा केला, किंवा रामप्रभूंची कथा सांगितली, म्हणजे रामजयंती साजरी झाली का, तर केवळ तेवढे केल्यानंतर रामजयंती साजरी नाही होणार. आपण एकामेकाच्या सुखदुःखामध्ये सामील होतो का. माझ्या समोर जर माणूस दुःखामध्ये असेल तर राम काय करेल, तर राम त्याचं दुःख निवारण करण्यासाठी धावून जाईल.
तसा माझ्या हृदयामधला राम मला सांगतो की त्याचं दुःख मी दूर करायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जो राम आहे तोच माझ्यामध्ये आहे. ही भावना आपली जेवढी विकसित होत जाईल, ही जी ह्याला भाईचाराची आपण भावना म्हणू शकतो, किंवा आपण म्हणू शकतो की सर्व धर्म समभावाची भावना म्हणू शकतो. ही जी भावना जितकी विकसित होत जाईल तितका खरं म्हणजे आपल्याला राम कळायला असं म्हणू शकेल. रामाने जे सांगितलेले आहे त्या तत्वज्ञान आपण वाचलं म्हणजे राम हा सत्य प्रतिज्ञ होता. तर राम एक बाणी, एक पत्नी, एक वचनी होता असं आपण म्हणतो. हे जे रामाचे आदर्श आहेत ते आपल्या जीवनामध्ये आणणं आणि जीवनामध्ये आणत असताना दुसरीकडेही आपल्यामधला राम दुसऱ्यामध्ये आहे हे समजणं, ही भावना विकसित करणं म्हणजे रामप्रभूला करवंदन करणं असं मला वाटतं. अशी भावना आपण विकसित करूया या निमित्ताने. त्याच्यात त्या रामाचं आपण स्मरण करूया. हे जर आपण करत गेलो आणि दुसऱ्याबद्दल रामकथेचा आनंद पण घेऊया. हे असंच आहे आणि असंच असलं पाहिजे दोष देत बसण्यापेक्षा कथेचा आनंद घ्या. त्या कथा ह्या ज्या येतात त्या संस्कृतीचा वारसा आहे का सांगतात आपल्याला, त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे आणि त्याचा शोध घेत गेला पाहिजे. खरं काय असेल, खोटं काय असेल, काय जोडलेलं असेल, संस्कृतीचे अनेक छेद आतमध्ये आलेले असणार, ते कसे आलेत आणि ही कथा का विकसित होते, पुढे कशी विकसित होत जाईल. इथंच थांबेल असं नाही, विकसित होत गेली. मी कोयंपूचं उदाहरण तुला दिलं, अलीकडचं आहे कोयंपू हे. तर ते याच्यामध्ये अनेक गोष्टी येऊ शकतील आणि अनेक लोकांना ती ही ग्रंथ प्रेरणा देत राहणार. त्यामुळे हे ग्रंथ प्रेरणा देत राहणार. ती प्रेरणास्थानं आपली आहेत ती टिकवली पाहिजेत आणि त्याच्यामध्ये आपण जे भर घातली जाते त्याचा आनंदही आपल्याला घेता आला पाहिजे. मिथकांचा आनंद घ्यावा, त्याचा अर्थ समजून घ्यावा, परंतु त्याच्यामध्येच अडकावं असं नाही. तर हा आनंद घेत असताना आपल्या मनाचा विकास करावा आणि समाजाच्या विकासासाठी आपलं योगदान द्यावं. हाच आदर्श आपल्याला रामप्रभूने द्यावा आणि तोच आशीर्वाद आपण रामप्रभूने आपल्याला द्यावा म्हणून त्यांच्या चरणी आपण आज वंदन करूया. नक्कीच. याच मुद्द्यावर खरं तर आपण थांबूया. सर, नेहमीप्रमाणे फार सुंदर असं तुम्ही विवेचन केलंय, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. तर हे होते बॅरिस्टर नाथपाई सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर आणि संत साहित्याचे गाडे अभ्यासक सुद्धा आहेत आणि त्यांच्याकडून आपण श्रीरामप्रभूंची नीती तत्व ही सुद्धा आपण समजून घेतलेली आहेत. आणि जसं सरांनी सांगितलं की श्रीरामप्रभूंनी दिलेली तत्व, नीती आणि आदर्श यांचं पालन करूया आणि त्या पद्धतीनं वागण्याचा संकल्प करूया, तरच आपलं रामराज्य घडेल आणि आपल्यालाही या सगळ्या कथांमधून एक आदर्श मिळेल आणि हा संस्कृतीचा वारसा असाच पुढे जात राहील. आता इथंच थांबूया. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साधलाय. नमस्कार. धन्यवाद.